नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस आहे गुरुपुष्यामृतचा. त्यानिमित्त मी माझ्या गॅसची पूजा करून घेत आहे. तर इथं आपल्याला पूर्ण याची पूजा कंप्लीट करून याच्यानंतरच आपल्याला स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. आता याच्यानंतर मी जी माझ्या किचनच्या समोरची भिंत आहे तिथं मी स्वस्तिक काढून घेणार आहे. पहिल्यांदा मी हळदीने काढणे. थोडीशी जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आणि ज्यावेळी आपल्याला पूजा करायची आहे त्याआधी आपल्याला पूर्ण किचन आपलं एकदम स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा मी इथं हळदीने काढून घेत आहे. हळदीमध्ये मी थोडं तूप मिक्स केलं होतं आणि याच्यानंतर आपल्याला कुंकवाने काढायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे कंप्लीट करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकताय आपली पूजा पण रेडी झालेली आहे आणि याच्यानंतर आपण आता आपल्या स्वयंपाकाला सुरुवात करूयात. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण स्वयंपाकात बनवणार आहोत आळू वडी, पनीर मसाला, शेवयांची खीर, पुरी आणि वरण भात. चला तर मग रेसिपीची सुरुवात करूया. तर इथं पहिल्यांदा मी भात लावून घेत आहे. नैवेद्यासाठी कधी पण आपल्याला साधा राईसच बनवायचा असतो, त्यामुळे मी साधा भात बनवून घेत आहे. याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून याला कुकरमध्ये ठेवून पहिल्यांदा मी राईस बनवून घेणार. आणि हा व्हिडिओ थोडासा लेट अपलोड होईल. तर त्याच्यानंतर मी इथं डाळ थोडा वेळ भिजायला ठेवणार आहे. कधी पण काय करायचं आपल्याला, डाळ जी असते ती नेहमी थोडा वेळ भिजायला ठेवून द्यायची आपल्याला, म्हणजे त्याच्यासाठी आपल्याला गॅस पण कमी यूज होतो आणि पटकन शिजली पण जाते. आता याच्यामध्ये मी 2-3 टोमॅटोच्या फोडी आणि 1 मिरची टाकून याला छान असं धुवून झाकून ठेवणार आहे. आता याच्यानंतर मी पुरीसाठी जी लागणारी कणिक आहे ती मळून घेते. त्यासाठी मी साधारण 2 कप आटा घेणार आहे. अशा प्रकारे तुम्ही याच्यामध्ये क्रिस्पीपणा येण्यासाठी थोडासा रवा पण टाकू शकताय. थोडंसं मीठ टाकले मी आणि ओवा टाकला आणि थोडंसं तेल टाकायचं आहे आणि याला छान असं आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे थोडं थोडं पाणी टाकून. तर इथं बघा अशा प्रकारे मी हा छान असा घट्ट गोळा मळून घेतला. याला आपल्याला एक 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण याच्या पुऱ्या बनवू शकतो. आता याच्यानंतर मी आळू वडीची तयारी करत आहे. त्यासाठी मी इथं बेसन घेतलंय. तुम्हाला जेवढी क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता. मी साधारण इथं मोठा 1 कप घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथं आहे लाल मिरची पावडर, थोडीशी साखर, हळद पावडर, धना जिरा पावडर, थोडीशी तीळ, सफेद तीळ असतात ते आणि थोडंसं मीठ. हे सर्व काही टाकून आपल्याला याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं ओवा टाकायचं आहे. थोडंसं हातावर चोळून टाकायचं आहे म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो. छान असं पहिल्यांदा आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आणि थोडंसं तेल पण टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आता मी छान असं याचं बॅटर रेडी करून घेणार आहे. अशा प्रकारे जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. आता इथं बघू शकता तुम्ही हळूहळू आपली बॅटर रेडी होत आहे. तर इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. आता याच्यानंतर मी इथं घेतलेत आळूची पानं. त्याच्या पाठीमागच्या साईडचा जो देठ असतो तो आपल्याला चाकूने काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे असं मी सर्व पानांचं काढून घेते
आणि याच्यानंतर आपल्याला इथं कोकम घेतलेत मी, ते कोमट पाण्यामध्ये भिजायला ठेवायचे 5 ते 7 मिनटं. आणि हे पान आपल्याला पलटी ठेवून त्याच्यावर थोडंसं कोकम लावून घ्यायचं आहे, म्हणजे जे आळूच्या पानांना जी खाज असते ती निघून जाते. याच्यामुळे तुम्ही चिंच किंवा लिंबाचा रस पण यूज करू शकता. आणि जे आपण बॅटर बनवलं होतं ते सर्व याच्यावर टाकून छान असं याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला याच्यावर सर्व पानं लावून छान असं याला एक एक पान लावून रोल करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण साईडला कव्हर करून घ्यायचं आपल्याला असं. तर अशाच प्रकारे मी सर्व पानं लावून घेते. तर अशा प्रकारे मी याला फोल्ड करून घेतलंय आणि मी इथे एक स्टीमर रेडी केलेला आहे. खाली मी एक कढई ठेवली आणि त्याच्यावर एक जाळी ठेवलेली आहे अशा प्रकारची चाळण. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे ठेवून छान असेला 20 ते 25 मिनिटासाठी स्टीम करून घ्यायचं आहे. आता इथं आपला राईस पण रेडी झालेला आहे. त्याच्यानंतर मी आता इथं डाळ बनवून घेणार आहे. थोडीशी डाळ आपली भिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. डाळ भिजवल्याने काय होतं, डाळ पटकन शिजली जाते. थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकून मी याला शिजवून घेणार आहे. आता इथं आपलं वडी पण रेडी झालेली आहे. याला मी थंड करून कट करणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याला फ्राय करायचं आहे. त्याच्यानंतर मी भाजीसाठी मसाला बनवून घेतला. त्याच्यामध्ये एक छोटे 2 कांदे भाजून घेतलेत, अर्धी वाटी खोबरं, थोडेसे धने, जिरे, हाफ चमचा आणि त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि सुक्या लाल 2 मिरच्या टाकून मी ते भाजून घेऊन त्याची पेस्ट रेडी केलेली आहे. त्याच्यानंतर मी इथं तेल गरम करून त्यात जिरे आणि 1 तमालपत्र टाकले आणि जो आपण मसाला तयार करून घेतला होता तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला आणि छान असं याला तेलामध्ये फ्राय करायचं आहे. जेवढा मसाला तुम्ही तेलात भाजणार तेवढा जास्त त्याला टेस्ट येते. त्याच्यामुळे छान असा मसाला आपला कच्चा राहून नाही द्यायचा, आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे त्याला अशा प्रकारे. आता याच्यानंतर मी इथं मीठ आणि थोडीशी साखर टाकून घेतली आहे. साखर ऑप्शनली आहे, नाही टाकली तरी चालेल. आता याच्यानंतर मी एक 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे ते टाकणार आहे. आणि याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून थोडंसं याला शिजवून घ्यायचं आहे. थोडा वेळ झाकून ठेवते मी. आता थोड्या वेळाने बघू शकता तुम्ही आपली भाजी पण छान रेडी झाली. वरतून थोडीशी कसुरी मेथी टाकायची. जर तुमच्याकडे फ्रेश कोथिंबीर असेल तर तुम्ही ते पण टाकू शकताय. आणि इथे मी थोडेसे मिरचीचे तुकडे टाकलेत आणि आपली फायनली भाजी रेडी झाली आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. तर आता याच्यानंतर मी खीर बनवणार आहे. त्यासाठी मी इथं 1-2 कप दूध घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मी इथं शेवया घेतलेल्या आहेत. त्याला छान असं मी तुपावर थोडंसं भाजून घेणार आहे. तूप किंवा तेल दोन्हीपैकी काही यूज केलं तरी चालेल. छान असं लाल रंग येईपर्यंत याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला गरम दुधामध्ये याला टाकायचं आहे आणि याच्यानंतर टेस्टनुसार तुम्ही साखर टाकू शकताय आणि छान असं याला शिजवून घ्यायचंय. तर आता इथं आपली खीर पण रेडी झालेली आहे. आता याच्यानंतर मी पुरी बनवून घेत आहे. त्यासाठी मी एक मोठी पोळी लाटून घेतली आणि त्याच्यानंतर असे मी याला अशा प्रकारे एखादं मोल्ड तुमच्याकडे असेल तर त्याने तुम्ही याला कट करून घेऊ शकताय. म्हणजे सर्व पुऱ्या आपल्या सेम आकाराच्या येतात. याच्यानंतर मी त्याला फ्राय करून घेते छान.
इथं बघू शकता पुडी पण रेडी झाली आपली. त्याच्यानंतर मी आता इथं वडी अशा प्रकारे कट करून घेतलेत. त्याला आपल्याला आता फ्राय करून घ्यायचं आहे त्याच तेलामध्ये. आता इथं आपली वडी पण फ्राय करून झालेली आहे आणि आपला पूर्ण स्वयंपाक आता रेडी झालेला आहे. तर तुम्हाला आता थाळीमध्ये लावून दाखवते सर्व. तर इथं बघू शकता सर्व पदार्थ आपले इथं रेडी झालेले आहेत. तर मंडळी, ही थाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.